नमस्कार. सिरीजमधल्या दुसऱ्या आणि प्रॅक्टिकलमधल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला एक्सेलबद्दल बेसिक माहिती बिलकुल देणार नाही. एक्सेलमध्ये किती सेल्स असतात, किती कॉलम्स असतात, किती रोज असतात हे आपल्याला बरंच आपण शिकलेलं आहात. प्रत्येक सेलमध्ये आपल्याला अंक टाकता येतात, त्याबद्दल आपल्याला काही अडचण नाही आहे. ओके, मी इथे कॉमनली वापरू शकतो, काहीही करू शकतो. पण ज्यावेळेस मी नंबर टाकला, तर समोर जर मी 0 टाकला तर 0 हा ॲटोमॅटिकली गायब होतो. कुठलाही नंबर टाकला त्याच्यासमोर जर 0 असेल तर तो 0 गायब होतो. 0 तर यासाठी आपल्याला काही ट्रिक्स माहीत असतील. त्यापैकी एक कॉमन जी ट्रिक वापरली जाते त्यामध्ये समोर एक डॅश टाकला जातो आणि 0 टाकून हा नंबर एंटर केला जातो. ओके, ही झाली एक पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण हा सेलचा फॉर्मॅट जो आहे तो सेलचा फॉर्मॅट जनरलवरून टेक्स्ट करायचा आणि टेक्स्ट केल्याच्यानंतर 0 1 2 3 हा जर मी टाकला तर याचा लिडिंगली 0 हा कॉमन राहतो. ह्या दोन पद्धती कॉमनली वापरल्या जातात. पण मला ज्यावेळेस इथं फॉर्म्युला वापरायचा असेल तर फॉर्म्युला वापरताना हा नंबर वापरता येत नाही. तिसरी पद्धत आहे, त्याबद्दल आपण विशेष करून चर्चा करूया. ह्या पद्धतीमध्ये आपल्याला लंबे जे नंबर असतात, जसे की आधार कार्ड आहे, कॉलेज किंवा महाविद्यालयात वापरणारे PNR नंबर्स आहेत किंवा बँक अकाउंट्स नंबर आहेत, ते अशा प्रकारचे जे मोठेले संख्या असतात त्याबद्दल आपण पाहू शकतो. समजा आधार कार्ड हा 12 अंकाचा असतो, आपल्या सर्वांना माहिती. PNR नंबर हा 16 अंकाचा असतो. तर असे मोठे आकडे जर आपण टाकले तर तिथे आपल्याला, समजा 12 अंक जर टाकला तिथे एक मला एरर कोड आहे, एरर कोड नाही म्हणता येणार, पण याला एक कोड येतोय. हा कोडच्या ऐवजी मला पूर्ण नंबर पाहिजे असेल तर मला काय करता येईल? यासाठी सोल्युशन असं आहे, आपल्याला परत इथं टेक्स्ट सेल फॉर्मॅटिंगमध्ये यायचं आहे आणि मोर नंबर फॉर्मॅटमध्ये जायचं आहे आपल्याला. इथे गेल्याच्या नंतर आपल्याला कस्टम हे ऑप्शन निवडायचं आहे. कस्टम ऑप्शन निवडल्याच्या नंतर मला इथे जनरल जाय, जनरलच्या जागी एक सेल लेंथ फिक्स करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12वा हॅश वापरला. मी इथे 12 नंबर वापरण्याचं कारण असं आहे की जो आधार नंबर आहे तो 12 अंकी असतो. 11 घेतले आणि 12वा हॅश वापरला तर इथे पूर्ण आकडा मला दिसायला सुरुवात झालेली आहे. पण यामध्ये मला 12 जे 11 आकडे वापरायचे ते समोरचा 0 वापरायचा. मी याला एडिट करतो आणि एक आकड्यातला गायब करतो तर ॲटोमॅटिकली एक समोर 0 आलेला आहे. पण या टेक्निकमध्ये एक छोटासा एरर असा आहे की मी जर अजून एक नंबर डिलीट केला तर समोरचा जो आहे अजून एक 0 आलेला आहे. मी अजून एक नंबर यातला डिलीट केला तर अजून एक 0 कमी होईल. म्हणजे मी जेवढं एक डिजिट कमी करेल, मी जर समजा 3 डिजिट टाकले तर समोरचे 9 अंक हे 0 लीड होत आहेत. तर हा माझ्यासाठी थोडेसे कॉम्प्लिकेशन असू शकतो. हे मला फिक्स डिजिट असतील त्यावेळेस मला उपयोगाचं आहे. पण जर फक्त मला एकच 0 पाहिजे आणि संख्याचा जे आहे मी माझ्या गरजेनुसार कमी जास्त करायचं असेल तर त्यासाठी मला वेगळा फॉर्मॅट वापरावा लागेल. तो मी या कॉलममध्ये दाखवतो. परत इथे नंबर फॉर्मॅटमध्ये येतो. नंबर फॉर्मॅटमध्ये येण्यासाठी आपण ह्या छोट्या त्रिकोणावरसुद्धा क्लिक करू शकता. ह्या शॉर्टकटवरती क्लिक केल्यानंतर इथे मला नवीन प्रकारचा फॉर्म्युला वापरता येईल. त्यावेळेस डबल एडिटेड कॉमामध्ये मला 0 टाकायचं आहे आणि एंड ही हॅशने करायची आहे आणि ओके करायचं आहे. आता या सेलमध्ये मी एक जरी नंबर टाकला तर फक्त एकच 0 लीड करतो आहे. आणि जर समजा मी एखाद्या बँकेचा अकाउंट नंबर आहे, समजा मी काहीतरी एक बँकेचा अकाउंट नंबर एंटर केलेला आहे तर तुम्हाला तो फक्त एकच नंबर लिडिंगला 0 येतोय, बाकी कुठेही 0 येत नाही. मी जर याची लेंथ जर कमी केली तरी पण तो एकच 0 राहत आहे. आधीच्या केसप्रमाणे 0 वाढत नाही आहेत. तिसरी केस आपण फोन नंबरच्या संदर्भात पाहू शकतो. फोन नंबरमध्ये मॅक्सिमम करून 0 हा लिडिंग असतो. जसे की मुंबईला 022, पुण्यासाठी 20, 024 82 हा माझ्या जिल्ह्याचा STD कोड आहे. आणि मी एक फोन नंबर घेतला, हा माझा फोन नंबर आहे. मी जर एंटर केला तर याचा लिडिंग 0 गायब झाला आहे. मधात एक हायफन अपेक्षित होता, तो मी कसं ॲड करू शकतो? तर यासाठी मी परत एकदा नंबर फॉर्मॅटिंगमध्ये येतो आणि कस्टममध्ये आल्याच्यानंतर 5 अंकाचा STD कोड आहे, त्यामुळे मी ते 50 एंटर केले, एक हायफन टाकला आणि परत 50 ॲड केले आणि 6वा जो आहे हॅश मला कंपल्सरी ॲड करायचा आहे. मी ज्यावेळेस ॲड करतो आणि एंटर करतो त्यावेळेस माझा हा फॉर्मॅट हा या प्रकारे येतो. या व्हिडिओमध्ये आपण
पाच प्रकारच्या नंबर फॉर्मॅटिंग पाहिलेत. मला अपेक्षा आहे या पाचही प्रकारच्या फॉर्मॅटिंग कधी ना कधी तरी आपल्या कामी येणार. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया वेळ आणि तारीख यासोबतच्या फॉर्मॅटिंग कसे करता येतील. धन्यवाद.